प्राचीन शिल्पकलेने नटलेल्या कोरीव पायऱ्या, निसर्गानेच रचलेली तासीव तटबंदी आणि आकाशात उंचावलेला उत्तुंग किंजळगडाचा सुळका. भेट इंग्रजांच्या एका काळ्या कृत्याचा साक्षीदार असणाऱ्या दुर्गाशी, भेट सह्याद्रीच्या गर्भात असलेल्या गेरूच्या विहिरीशी, शिवरायांनी स्वतः जिंकलेला दुर्ग किंजळगड आणि नाथपंथाचा आशीर्वाद लाभलेला कमळगड, भेट धोम धरणाच्या जलाशयाशी एकरूप झालेल्या दोन दुर्ग कमळांशी. सकाळी जाग आली ती तहान लागल्यामुळेच. काल अंधार पडल्यामुळे या गुहेमध्येच मुक्काम करावा लागला. इथे आसपास मला कुठे पाणी पण मिळालं नाही. गुहेतून बाहेर पडलो आणि किंजळगडाच्या प्रसिद्ध पायऱ्या चढू लागलो. सरळसोट कातळामध्ये तासून काढलेली भिंत आणि ह्या पायऱ्या हे किंजळगडाचं वेगळेपण म्हणता येईल. 55 पायऱ्यांचा हा देखणा जिना चढून आपला गडात प्रवेश होतो. किंजळगड उर्फ केळंजा हा शिवकाळातील एक प्रख्यात किल्ला होता. 1674 दरम्यान शिवाजी महाराजांनी केळंजा स्वतः हल्ला करून ताब्यात घेतला होता. त्यावेळी गडावर गंगाजी नाईक किरदत नावाचा सरदार महाराजांचा मुकाबला करत होता. त्याने गडावर चढू पाहणाऱ्या 4 मावळ्यांना मारले होते. महाराजांनी एकच हल्ला चढवून गड ताब्यात घेतला आणि त्या सरदाराला कंठस्नान घातलं. गडाच्या माथ्यावरचं पाण्याचं टाकं. काल अंधार पडायच्या आत गडावर आलो असतो तर पाणी मिळालं असतं. ओंजळीने मनसोक्त पाणी प्यायलो. रात्रीपासून जीव पार कासावीस झाला होता. पाणी मिळालं आणि मस्त तरतरी आली. गडाचा माथा गाठला तेव्हा सह्याद्रीच्या या रांगा सूर्यप्रकाशाने न्हावून निघाल्या होत्या. गडावरून खालचं खावली हे गाव आणि तिथली कौलारू घरं अगदी चित्रातल्यासारखी दिसत होती. नुकत्याच सरलेल्या पावसामुळे बाकी रांग हिरवीगार झाली होती. गडावर आज प्रचंड रान माजलंय. पुरुषभर उंचीच्या वाटलेल्या गवतातून वाट काढत मी गडाच्या मध्यभागी पोचण्याचा प्रयत्न करतोय. गडाच्या माथ्यावरचं केळंजाई देवीचं मंदिर. आज देवीचा मुक्काम निसर्गाच्या देवळात आहे. आकाश हेच छत आणि गडभूमी तिचं अंगण. गडावर कुण्याकाळी भक्कम इमारती असाव्यात. चुन्याच्या घाण्याचं दगडी चाक. इथे असलेला हा चुन्याचा घाणा त्याची साक्ष देत उभा आहे. आज मात्र एक इमारत सोडता संपूर्ण गड उद्ध्वस्त झालाय. उरलेल्या या इमारतीला दारू कोठार म्हटलं जातं. 1667च्या दरम्यान किंजळगड आदिलशहाच्या ताब्यात होता हे शर्जाखान नावाच्या अधिकाऱ्याच्या पत्रावरून दिसतं. त्यानंतर शिवाजीराजांनी 1674 मध्ये गड ताब्यात घेतला, जो पुढे 1701 पर्यंत मराठ्यांच्याच ताब्यात होता. औरंगजेबाने जेव्हा इथले किल्ले घ्यायला सुरुवात केली त्यात किंजळगडही त्याच्या ताब्यात आला. औरंगजेब फार काळ या भागात राहिला आणि तो इथून जाताच किल्ला 1702 मध्ये पुन्हा मराठ्यांनी जिंकून घेतला. पुढे हा किल्ला 1818 मध्ये जनरल प्रिझलर याने ताब्यात घेण्याआधी भोर संस्थानाच्या ताब्यात होता. दुतर्फा गवतातून वाट काढत पश्चिम टोक गाठलं आणि विस्तीर्ण असा रायरेश्वर कॅमेऱ्यात साठवण्याचा प्रयत्न केला. धोम धरणावर ढगांची सावली पडली होती. वाहणारे ढग, शांत स्थिर पाणी आणि निसर्गाची बदलती रूपं. तासनतास पाहत बसावं असं हे निसर्गाचं अप्रतिम लेणं. मोह आवरता घेतला आणि गड उतरायला लागलो. कोर्ले गावाच्या दिशेने पावले टाकू लागलो. आपला पुढचा मुक्काम आहे कमळगड. धोम धरणाच्या पाण्यात एखादा कमळ शोभावा असा हा कमळगड. याचा इतिहास हा उजेडात आलेला नाही. पेशवाईमधील 1-2 तुरळक नोंदी सोडता कमळगडाचा इतिहास मौन बाळगून आहे. कोर्ले गावातील राम मंदिरात पुन्हा थांबलो आणि पुढच्या मार्गाची विचारपूस केली तेव्हा कळलं की पसरणी गावाकडे जाणारी एसटी उभी आहे. एसटी पकडली आणि आजूबाजूचा प्रदेश न्याहाळत आतापर्यंत केलेल्या प्रवासाची उजळणी करू लागलो. रोहिड्याचे भक्कम बुरुज, अवाढव्य रायरेश्वराचे पठार, किंजळगडाचा सरळसोट उभा कातळ, सगळंच किती विलक्षण. सगळ्या आठवणी डोळ्याच्या पडद्यासमोरून जातात तोच बसने पसरणी गावाची वेस ओलांडली.
जवळच्या गावाच्या पारावर उतरलो. पसरणी 100-200 उंबरठ्यांचं छोटेखानी गाव. गावात छोटेखानी शाळा आणि देऊळ आहे, जिथे मुक्कामाची सोय होऊ शकत होती. सूर्यास्त झाला आणि सांज आरतीच्या आवाजाने मी मंदिराचा निवारा स्वीकारला. काल केंझळगडाला अंधार झाल्याने आज कमळगड वेळीच गाठायला हवा हा विचार मनात घोळत होता. वासोळे गावात स्वागत करणारी श्री गोरक्षनाथ मंदिराची कमान आहे. छानसं नटलेलं गाव, दुतर्फा झाडी, शेतीची लागवड, छोटेखानी पूल आणि बहरलेली रानफुलं. आनंदी वातावरणात गावात प्रवेश केला. गावात बराच वेळ रमलो. येताना पुन्हा भेटतो सांगून मी पुन्हा वाटेला लागलो. मळलेल्या तांबड्या वाटेतून मार्ग काढत मी गड जवळ करू लागलो. वासोळ्याहून गडावर जाणाऱ्या 2 वाटा. वळसा घेऊन जाणारी सोपी सुमारे 3 तासांची वाट, तर दुसरी डोंगर सोंड चढून तुपेवाडीच्या झापावरून जाणारी चढाची वाट, जी कमी वेळ घेते. वेळ वाचवायचा असल्याने मी चढाची वाट स्वीकारली. तुपेवाडीच्या धारेवरनं वरती आलोय. धोम धरण आणि त्याच्या मागे केंजळगड दिसतोय. पुढे गोरक्षनाथांचं ठाण आहे. कौलारू घरात सुबक दगडी चौथऱ्यावर श्री मत्स्येंद्रनाथ, श्री गोरखनाथ आणि श्री जालंधरनाथांच्या मूर्ती आहेत. मंदिराच्या आवारात इतरही अनेक दगडी मूर्ती आहेत, ज्यांची बरीच झीज झाली. दर्शन घेऊन पुढे निघालो तेव्हा सूर्य चांगलाच माथ्यावर आला होता. चढाईचा टप्पा ओलांडला की एक दाट जंगलाचा टप्पा आहे. वाट वर्दळीची असल्याने एक एक पाऊल नीट चाचपडून पाहत मी पुढे जात होतो. चढाई पूर्ण करून धनगर दादांच्या झापावर आलो आणि दूर गडाचा कातळ खुणावू लागला. झापावर धनगर लोकांची वस्ती आहे. वाटेची खात्री करायला साथ घातली आणि काही वेळ विचारपूस केली. आहे का कोणी? काल तुम्ही चुकला होता का तिथं? आम्ही आलो ती म्हणजे आमची नेहमीची. गावातले लोक त्या वाटून कधी चढत नाही, त्यांना सोपी ती पडते. मनुष्य वस्तीपासून दूर निसर्गाच्या कुशीत इथे या कुटुंबाने संसार थाटलाय. केवळ शरीरानेच नव्हे तर आत्मेनेही ही मंडळी निसर्गाशी एकरूप झाली आहेत. डोंगराच्या पोटातून जाणारा शेवटचा चढ हा वारा अडवणार आहे, ज्यामुळे हवा दमट होते. झाडीतून जाणारी वाट उन्हापासून बचाव करते, पण दमटपणा अखेर विजय मिळवतो. रानकिड्यांची किरकिर तेवढी सोबतीला होती. अगदी तुपेवाडीपासून ते थेट हा माथा गाठेपर्यंत सबंध रस्ता हा लाल मातीने आच्छादलाय. याचं रहस्य हे गड सर केल्यावर कळतं. अखेरचा टप्पा चढायला पूर्वी कातळात कोरलेल्या पायऱ्या होत्या, ज्या इंग्रजांनी फोडून हा दुर्ग दुर्गम करून टाकला. 18व्या शतकात इंग्रजांनी सुरुंग लावून पायऱ्या फोडल्या आणि गडावर येणारी वाट उद्ध्वस्त केली. पठारावरून दूरवरचा आसमंत नजरेच्या टप्प्यात येतो. इथून पहारा चांगलाच ठेवता येत असावा. कमळगडाचा इतिहास तसा अगदी लपून आहे, पण दंतकथानुसार इंग्रजांच्या काळात स्थानिक उठावाला दाबून टाकताना त्यांनी इथे पकडलेल्या क्रांतिकारी लोकांची कत्तल केली होती. त्यामुळे याला कत्तलगड अशी एक विसरली जावी अशी ओळख मिळाली आहे. गडाचा माथाही विस्तीर्ण आहे. इथून 50 एक पायऱ्या उतरत जाणारं एक विवर आहे. एक एक पायरी उतरत जावं तसा हवेत गारवा येऊ लागतो. आत नैसर्गिक पाण्याचा साठा आहे. साधारण 50 एक पायऱ्या उतरून विहिरीच्या तळाशी आलोय. कमळगडावरची वैशिष्ट्यपूर्ण गेरूची विहीर कायम लक्षात राहील. वाडीपासून इथपर्यंत येईपर्यंत तांबड्या मातीची वाट का होती याचं उत्तर ह्या विहिरीत आहे. मातीमध्ये
फेरिक ऑक्साईडचं प्रमाण जास्त असल्याने डोंगराच्या अगदी पोटापासून इथली माती लाल झाली आणि कदाचित यामुळेच या पाण्याच्या साठ्याला नाव मिळालं गेरूची विहीर किंवा कावेची विहीर. आल्या वाटेने परत निघालो तसा किल्ला सोडल्याचा विरह मनात होता. कमळगडावरचे नवरा नवरीचे सुळके दिसत आहेत आणि त्याच्या मागे डोम धरण. सह्याद्रीने आणि इथल्या निसर्गाने भरभरून दिलंय आणि तो देत राहणार. आपण त्याच्या ह्या मुक्त हस्त उधळणीतले 4 आनंदाचे क्षण वेचायला जाणार का? भेटीला सुमुहूर्त शोधू नका. घराचा उंबरा ओलांडताना पहिलं पाऊल पडेल तेच सीमोल्लंघन. पुन्हा भेटू अशाच एका रानवाटेवर. या एपिसोडच्या शूटसाठी सोबत होते राधेश तोरणेकर, निलेश खलाणे आणि केदार काटकर. स्क्रिप्ट लिहिली आहे प्रणव महाजन यांनी. झाली, साफ झाली आता वाजव. एलिफंट. आता फक्त सूर शोधायला लागेल. पाणी मिळाल्यानंतर आम्ही गुहेत पोहे बनवले. सरळसोट डोंगरधार चढायला गेलो आणि वाट भरकटलो. त्यात 1 दिवस वाया गेला. आयुष्याची वाट दाखवली सरांनी, आयुष्याची वाट. किती खडतर असते ते दाखवलं रे तुला. काल तुम्हीच चुकला होता का तिथं? आम्ही आलो ती म्हणजे आमची नेव्हीची. गावातली लोक त्या वाटून कधी चढत नाही, त्यांना सोपी ती पडते. बरं घे असं. सही रे. 8 दिवसांनी घरी जायला मिळणार म्हणून पोरं धावत पळत कमळगड उतरली. रोहिडा, रायरेश्वर, केंजळगड आणि कमळगड हे प्रवास वर्णन कसं वाटलं हे कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि हो, 2 आठवड्यात फोटोग्राफीचा ऑनलाईन कोर्स सुरू होतोय. लक्षात आहे ना? कॅमेरा घेऊन ठेवलाय पण त्याचा हवा तसा वापर करता येत नाहीये, किंवा कोणता कॅमेरा घ्यावा हेही समजत नाहीये का? बदलत्या टेक्नॉलॉजीप्रमाणे बरेच कॅमेरे सध्या उपलब्ध आहेत. गोप्रो सारखा अगदी लहान कॅमेरा कुठेही लावून भन्नाट शॉट्स घेता येतात. पाण्याखालचं शूटिंग, कॅमेरा सायकलला माउंट करून, सेल्फी स्टिकला अडकवून, किंवा एखादा स्लो मोशन शॉट, अशा अनेक गोष्टी आपण एक्सप्लोअर करू शकतो. ट्रॅव्हल फोटोग्राफीमध्ये DSLR कॅमेरा आणि गोप्रोचा बेस्ट यूज कसा करता येईल याबद्दल मी सांगणार आहे. कॉम्पोजिशन, कॅमेरा सेटिंग्स, स्टुडिओ लाइटिंग अगदी सोप्या पद्धतीने समजून घेऊया. नमस्कार, मी स्वप्नील पवार. गेली 12 वर्ष फोटोग्राफी शिकवतोय आणि आता माझे सगळे कोर्स मराठीतून डिजिटल स्वरूपात ऑनलाईन सुरू करतोय. नक्की सहभागी व्हा.